स्वतःमधील खऱ्या देवाला विसरू नका संतांनी, तो देव आपल्याला दाखवलाय, आपल्या हृदयी हा देव वसलाय, त्या देवाला जाणा असा उपदेश परमपूज्य शोभाताई यांनी केलाय। सावंतवाडी येथील श्रावण सप्ताह सांगता व दासबोध समाप्ती सोहळ्यात त्यांनी भक्तगणांना प्रवचन दिलं। सावंतवाडी येथील परमपूज्य श्री काळासिद्धेश्वर स्वामी महाराजांच्या मठात शुक्रवारी श्रावण सप्ताह सांगता व दासबोध समाप्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला। विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमांसह दासबोध समास वाचन करण्यात आलं। शुक्रवारी काळासिद्धेश्वर महाराजांच्या शिष्या गुरुमाऊली शोभाताई यांच्या प्रमुख उपस्थितीत या सप्ताहाची सांगता करण्यात आली। काकड आरती, भजन, दासबोध वाचन, प्रवचन अशा विविध कार्यक्रमांनी हा सोहळा संपन्न झाला। उपस्थित भक्तांना संत परंपरा, अध्यात्म व समर्थांच्या दासबोधावरती गुरुमाऊलींनी प्रवचन दिलं। आपल्याबद्दल ज्ञान करून घेतलं पाहिजे की माझे शरीर कुणामुळे चाललंय, साधे हे शरीर कुणाची असते कळलं पाहिजे। आम्हाला जीवनपर्यंत कळलं हे शरीर कुणामुळे चाललेलं आहे। साधे हे शरीर कुणाची असते, बोलविला नदी वेगाची असते तिथं आहे। जाणून घे मंजूर गाते वाणी, म्हणजे ती मंजूर वाणी गाते बोलते, पण कुणामुळे बोलविला नदी वेगळा आहे, त्याला ओळखलं पाहिजे। आणि त्याला ओळखलं, संतांनी ओळखलं आणि काय झालं की त्याच्याशी एकरूप झाले आणि एकरूप कसे झाले का सरिता गंगेची मिळली होताची गंगा झाली, मला तरी वेगळी केली तरी होणार नाही। सर्वता सरिता म्हणजे नदी, गंगा सागराला मिळाल्यानंतर एकरूप होऊन जाते, तर पाणी वगैरे काढता त्याला नाही, ती एकरूप झाली। जसं तुम्ही एकदा आत्म्याला ब्रह्माला एकरूप झालात की तुम्हाला कोणी बाजूला काढलं तरी बाजूला होणार नाही, चिटकले बस। म्हणून बोलले महाराज म्हणतात की मला तू चिटकलं पाहिजे, कारण आतमध्ये एक आनंद भरलेला आहे, पोट भरलेलं आहे सांगून। म्हणजे गायत्री ऍप्लिकेशनची बसल्यानंतर पण चार्ज होतो, ऐकणाऱ्यांची होतं पण सांगणाऱ्यांची जास्त होतो का, तर जास्त चिंतन केलेलं आहे। आज दुःखद संसार आहे, आज दुःखद संसार ओलांडायला कठीण आहे। म्हणून पहिल्या समाजात आमच्या स्वामींनी सांगितलंय, काय सांगितलंय की मी आता सद्गुरूंना प्रार्थना करतो, तर जगदीश्वराला प्रार्थना करतो काय की मला या भवसागरातून पार मिळा पलीकडे, हा ओलांडायला कठीण आहे। हा ओलांडायला कठीण असल्यामुळे तुमची साथ मला पाहिजे, तुझा डोक्यावर हात माझ्या पाहिजे, त्याला ओलांडू शकतो। म्हणून मी म्हणते बघा, नमो माय बापा गुरु कृपा घना, तोडिया बंधना माया मोहा, बोहजाळ माने कोण निरसील, तुझं वेळ दयाळा सद्गुराया, तुझं नमो तुझं नमो तुझं नमो, चार नमो तुझं नमो का उडा, तुझ्याशिवाय हे मोहजाळ मला थोडी तोडू शकत नाही, हे फक्त तूच तोडू शकतो। म्हणून ते पुन्हा प्रार्थना करतात पहिल्या समाजात की ज्याच्यातून मला बाहेर काढ आणि त्याच्यासाठी तुझी कृपा दृष्टी माझ्यावर। आणि त्यांनी प्रार्थना काय केली आहे, माझं हृदय भरावे, सर्व काळ वास्तव्य करावं। त्या संसाराचं काय मागितलं, त्या जागीने घरदार मागितलं का, त्या चारमध्ये मागितले आणि माझं हृदय भरावे। आज येऊन बसा, मला तहान भूक काही राहणार नाही, माझं हृदय भरावे, सर्व काळ वास्तव्य करावं। एक तासापुरतं नाही, सर्व काळ म्हणजे 24 तास, माझा शेवटचा श्वास असेपर्यंत सर्व काळ तुम्ही माझ्या आत बसा। काय मागणी हो, तुम्ही नुसतं वागताय, आज विचार केला पाहिजे, असं का म्हणताय, दुसरं बाकीचं का भरत नाहीये, त्यालाच का मागताय, तुम्ही साथ देऊन बसा माझ्या, म्हणजे मला कुठली गोष्ट कठीण नाही। म्हणजे असं आपल्याला संतांबरोबर जाता आलं पाहिजे, मागता आलं पाहिजे, संतांचा प्रवास मागता आला पाहिजे। या सोहळ्याला जिल्हाभरातील भक्तगण उपस्थित होते। रात्री इसोटी प्रासादिक भजन मंडळ मातोंड वेंगुर्ला यांच्या सुश्राव्य भजनाने सोहळ्याची सांगता झाली।
कोकणातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.